नसरापूर अत्याचार प्रकरणामधल्या प्रत्येक घडामोडींवर मुख्यमंत्र्यांची नजर आहे आणि नसरापूर इथल्या अत्याचार प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून तपासातली प्रगती, गोळा केलेले पुरावे आणि तांत्रिक बाबींबाबत सातत्यानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मुख्यमंत्री संपर्कात आहेत। तर पुणे ग्रामीण पोलीस दलाला आवश्यक त्या सूचना दिल्या जात आहेत। दोषींवर कठोर कारवाई करण्यासाठी तपासाचे वेळोवेळी अपडेट सुद्धा घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। सध्या नसरापूर अत्याचार आणि या चिमुरडीच्या हत्या प्रकरणाचे राज्यभर पडसाद उमटत आहेत। आज मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा आहे। या बैठकीत सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा चर्चेला जाणार आहे। या निमित्तानं कायदा सुव्यवस्थेचा एक मोठा प्रश्न निर्माण होतो आहे आणि लहान मुलांवरचे अत्याचार, बालिकांवरचे अत्याचार वाढत चालले। या घटनांकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात आता लक्ष गेलेलं आहे। त्यामुळे मुख्यमंत्री या संपूर्ण प्रकरणात बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं कळतंय।